ಮೆಡಿಲ್ ಮೈನ ಮತ್ತು ನಾಗರಾವ್ ಪಾಟ್ಲಾಲ್ ಓನರ್ ತಮೂರ್ जडपीडीसी म्हणतो इनके वडकतोर पाटलांनी आनूर नावर जगुबाईनोर लाटनोर जडपीडीसी मला मुकंदराव आणि नावर कारभारी कोरेगा कारभारी साबून माध्यमतून आणि नारनाटे वाके हे कुटुंबाने नाकमान दूर पण संधी कमलेला रामपूर पूर्वपाली फुलेपाली ती नाकणं वेळीतून ती नाकणं पाडलेली आणि सरपंच तू आणि गावच्या महाजन आणि देवारी आणि नाकाचं वाटून रत्ता पुष्कळवर ती रतून ताकं सांगतो नंबर बुद्धी मायना नाकाचं वेळीला आयो बतायपती जम्मूबाईने आशीर्वाद ने नीवर रोकपेंडे आशीर्वाद ने पाणी कुपालीने गुरुने आशीर्वाद ने आक्रम रघुनाथू दासों पातुनु नाकुनु मोजरा वेसी राई किसकुन होता थे उन बताए से बती जम्मूबाई ने सेवा तोड़ने का कोई पेंशन सेवा किया साथी आते चला तो रातो रघुनाथू आनी दासों वातो पाकोई को बोले चलो अरे के वकील पेडो साबू मंदर दागी तत्तरू वो न पुण्य नियो पुण्य उन्हें आशिकुनु नादाजो खराब मायना आशीर्वादने ನನ್ನ घर बांधून चोकोटांदून मी टावा आणि समजून नावाकडे देव उरकून आणि नावा जंगूबाईकू नावा जंगूबाई गांधी मिने नागरचा वाता काकानगरचा बाई वाता जैनूरचा बाई वाता आणि नावा केरमेरिता तुरुंग पतंग अध्यक्षालिक वाता आणि मातारसो नाटे मनवाल वानकुबाई ಎಲ್ಲೇ जंगूबाईने भक्ति कीसकुनु ಮುಂದೆ ಭಕ್ತಿ ಕೀಸಿ आदान बाईक निमे दुर्गादेवींदा आत्मरामी अदनसाठी ना बरोबर निघून काही जेवढी किंतो समजून नावा जंगूबाईने आशीर्वाद म्हणे मी बरोडे फेरसापेंत आशीर्वाद म्हणे पांडीकुपा लिंगाना आशीर्वाद म्हणे मीवर पय्या बाबाने आशीर्वाद म्हणे मी बरो आणि निमे चोकोट हाकिटू तर नन चोकोट काय नो नावा असं म्हणता निमे चोकोट हाकी तर नन चोकोट काय नो मी असं म्हणता निघून ना सुधरी नायम पेन सुधरी वाल ना बरो भरोसा की मात पेन दा घोटीतून भरोसा की अदनसाठी समजिरे तबडबू महात्माली हनुमंतराव महाराजांचा आत्मूर राजाली मोक्षाली ऊरगिरा सेवा किसिकुन सोंट्रा भगवंतराव इथं काढकी मीवा रोखना पेन टाकून चेत गीता ना बतायचं ना चुटून बाईना नांदून बाकी मी म्हणून बताव्या पर्यंत बाकी जंगूबाईना बुद्धिसी